आपल्या चॅनलचा फर्स्ट व्हिडिओ असल्यामुळे आपण एकदम खोल विषयाला हात घालणार आहे. मजाच येणार बिलकुल. मास्तर, लय मजा येणार आहे का? हो बेटा, लय मजा येणार आहे. असा कोणता खोल विषय आहे मास्तर? आज आपण बघणार आहे जीवनाची उत्पत्ती आणि विकास, म्हणजेच ओरिजिन अँड इव्होल्युशन ऑफ लाईफ. बाप्पो मास्तर, मला समजून काय लय कठीण वाटायला. मी आहे ना, सगळं समजणार. फक्त व्हिडिओ स्किप न करता पूर्ण लक्ष देऊन बघा. ओके सर. तर सुरू करूया आजचा टॉपिक, ओरिजिन अँड इव्होल्युशन ऑफ लाईफ, विच इज ऑल्सो नोन ॲज प्रोटोबायोजेनेसिस. म्हणजे अर्थवरती जे जीवन अस्तित्वात आलं त्याला आपण प्रोटोबायोजेनेसिस म्हणतो. प्रोटो म्हणजे फर्स्ट, बायो म्हणजे लाईफ आणि जेनेसिस म्हणजे फॉर्मेशन. तर पहिली लाईफ कशी तयार झाली असावी हे आपण या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. ॲक्च्युली तसं बघितलं तर कोणालाच 100% याचं उत्तर माहीत नाही, बट भरपूर रिकामटेकड्यांनी यावर डोकं लावलं आणि वेगवेगळ्या थिअरीज आणि हायपोथिसिस दिल्या की लाईफ कशी तयार झाली असेल. अशाच काही थिअरीजचा स्टडी आपण या चॅप्टरमध्ये करणार आहोत. तर पहिली थिअरी जी आपण बघणार आहे ती म्हणजे थिअरी ऑफ स्पेशल क्रिएशन. ही जी थिअरी आहे, थिअरी ऑफ स्पेशल क्रिएशन, ही जेवढ्या पण थिअरीज आतापर्यंत देण्यात आलेल्या आहे त्यामधली सगळ्यात जुनी थिअरी ही मानल्या जाते, कारण सगळ्यात पहिल्यांदा थिअरी ऑफ स्पेशल क्रिएशन देण्यात आली होती. या थिअरीच्या अकॉर्डिंग लाईफ जी आहे ही एका सुपर नॅचरल पॉवरनी तयार केलेली आहे. आता इथे सुपर नॅचरल पॉवर म्हणजे गॉड है ना, मराठीमध्ये आपण देव म्हणतो. ठीक आहे. तर थिअरी ऑफ स्पेशल क्रिएशनच्या अकॉर्डिंग लाईफ जी आहे ही सुपर नॅचरल पॉवर म्हणजे गॉडनी तयार केलेली आहे आणि या थिअरीला कोणतंच सायंटिफिक प्रूफ नाही आहे. नेक्स्ट थिअरी आहे थिअरी ऑफ पॅन्सपर्मिया ऑर कॉस्मोझोइक थिअरी. या थिअरीच्या अकॉर्डिंग लाईफ डिडंट अराइज ऑन प्लॅनेट अर्थ. म्हणजे आधी अर्थवरती लाईफ नव्हती, लाईफ दुसऱ्या प्लॅनेट्सवरनं अर्थवरती आलेली आहे. लाईफची सुरुवात अर्थवरती न होता दुसऱ्या प्लॅनेटवरती झाली आणि त्या प्लॅनेट्सवरनं लाईफ आपल्या प्लॅनेटवरती म्हणजे पृथ्वीवरती आली. लाईफ केम टू अर्थ फ्रॉम अदर प्लॅनेट्स इन द फॉर्म ऑफ स्पोअर्स ऑर मायक्रो ऑर्गॅनिझम्स कॉल्ड कॉस्मोझोआ ऑर पॅन्सपर्मिया. लाईफ जी आहे ही स्पोअर्स किंवा मायक्रो ऑर्गॅनिझम्स यांच्या फॉर्ममध्ये अर्थवरती आली आणि याच दुसऱ्या प्लॅनेट्सवरून आलेल्या मायक्रो ऑर्गॅनिझम्सला, हे जे दुसऱ्या प्लॅनेट्सवरून आलेले मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहे या मायक्रो ऑर्गॅनिझम्सला आपण कॉस्मोझोआ किंवा पॅन्सपर्मिया असं म्हणतो. या थिअरीला एक प्रूफसुद्धा आहे. रिसेंटली नासाला अंटार्क्टिकावरती एक मार्शियन रॉक सापडला ज्यावरती त्यांना बॅक्टेरियाचे फॉसिल्स आढळून आले. थिअरी इझी एकदम, फक्त एवढं लक्षात ठेवायचं की लाईफ दुसऱ्या प्लॅनेटवरून अर्थवरती आली इन द फॉर्म ऑफ कॉस्मोझोआ ऑर पॅन्सपर्मिया, म्हणून आपण या थिअरीला कॉस्मोझोइक थिअरी ऑर थिअरी ऑफ पॅन्सपर्मिया असं म्हणतो. नेक्स्ट थिअरी आहे थिअरी ऑफ स्पॉन्टेनियस जनरेशन, जिला आपण अबायोजेनेसिस सुद्धा म्हणतो. बघा, या थिअरीच्या अकॉर्डिंग लाईफ ओरिजिनेटेड फ्रॉम नॉन लिव्हिंग मॅटर. म्हणजे लाईफ निर्जीव वस्तूंपासून तयार झाली, म्हणजे दगड, पाणी, माती यांच्यापासून लाईफ ओरिजिनेट झाली. पण आपल्याला माहिती असं होऊ शकत नाही. या थिअरीला लुईस पाश्चर नावाच्या सायंटिस्टनी एक एक्सपेरिमेंट करून ऑलरेडी डिस्प्रूव्ह केलेलं आहे. ठीक आहे. दिस थिअरी वॉज डिस्प्रूव्ड बाय लुईस पाश्चर. कमिंग टू नेक्स्ट थिअरी. त्याआधी कोणाला काही डाऊट असतील तर कमेंट्स करा. काही अडचण असेल तर नक्की कमेंट्समध्ये कळवा. हा आपला फर्स्ट व्हिडिओ आहे, सो व्हिडिओ क्वालिटी, ऑडिओ क्वालिटी किंवा आणखी काही सजेशन्स असतील तर कमेंट्समध्ये ते पण सांगा. ठीक आहे. मास्टरचा फर्स्ट व्हिडिओ आहे, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लय टाईम लागतो आहे बनवायला. स्क्रिप्ट लिहा, ऑडिओ रेकॉर्ड करा, व्हिडिओ बनवा, सिंग करा. सो प्लीज डोंट फॉरगेट टू अप्रिशिएट बाय सबस्क्रायबिंग अँड डोंट फॉरगेट टू लाईक अँड शेअर ऑल्सो. चला पुढे जाऊया. नेक्स्ट थिअरी आहे थिअरी ऑफ बायोजेनेसिस, एक्झॅक्टली अपोजिट ऑफ अबायोजेनेसिस. बघा, या थिअरीमध्ये काय म्हटलंय, लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आर ऑलवेज प्रोड्यूस्ड फ्रॉम प्री एक्झिस्टिंग लिव्हिंग फॉर्म्स बाय प्रोसेस कॉल्ड रिप्रोडक्शन. म्हणजे बघा, याचा मिनिंग काय, लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स जे आहेत हे त्यांच्या आधी प्रेझेंट असणाऱ्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सपासून तयार झालेले आहेत बाय द प्रोसेस ऑफ रिप्रोडक्शन. फॉर एक्झाम्पल, तुम्ही तुमच्या आईवडिलांपासून आले, ते त्यांच्या आईवडिलांपासून आले, ते त्यांच्या आईवडिलांपासून आले अँड सो ऑन. ठीक आहे. हे सर्व तर आपल्याला मान्य आहे, पण या थिअरीमध्ये ना एक ड्रॉबॅक आहे ना, एक प्रॉब्लेम आहे या थिअरीमध्ये की ही थिअरी फर्स्ट लाईफ कुठून आली हे सांगू शकत नाही. दिस थिअरी एक्सप्लेन्स ओनली कंटिन्युटी ऑफ लाईफ बट नॉट ओरिजिन ऑफ फर्स्ट लाईफ. ओके, चला पुढे जाऊया. तुम्ही तिथंच थांबा. नेक्स्ट थिअरी बघूया. नेक्स्ट थिअरी आहे केमिकल इव्होल्युशन ऑफ लाईफ,
जिला आपण सेल्फ असेंब्ली थिअरी ऑफ ओरिजिन ऑफ लाईफ किंवा बायोकेमिकल ओरिजिन ऑफ लाईफ असं म्हणतो. बघा, या थिअरीच्या नावावरून लक्षात येतं की काहीतरी केमिकलचा लोचा आहे. कसला लोचा मास्तर मला बी सांगा ना. केमिकलचा रे, घाबरायची काही गरज नाही. एकदम लाईन बाय लाईन स्लोली जाऊया आपण. ठीक आहे, बघा. Life originated on Earth by combinations of several chemicals through constant chemical reactions over a long period of time. बघा, याचा अर्थ असा आहे की खूप कालावधीपर्यंत अनेक केमिकल रिॲक्शन्स झाल्या आणि या केमिकल रिॲक्शन्सच्या कॉम्बिनेशन्समधून अर्थवरती लाईफ अस्तित्वात आली. दिस theory was first formulated by Haeckel but later developed by Russian scientist Alexander Oparin and British biologist JBS हल्डेन. ही जी थिअरी आहे केमिकल इव्होल्युशनची, ही थिअरी पहिल्यांदा हकेलनी फॉर्म्युलेट केली, पण या थिअरीला ओपॅरिन आणि हल्डेन या दोन महान वैज्ञानिकांनी डेव्हलप केलं. मास्तर, पण या थिअरीनुसार लाईफ तयार कशी झाली? बघा, ही जी केमिकल इव्होल्युशनची प्रोसेस आहे हिला आपण काही स्टेप्समध्ये डिवाइड केलं आहे. आपण वन बाय वन एकेका स्टेपचा अभ्यास करूया, म्हणजे या थिअरीनुसार लाईफ कशी तयार झाली असेल हे तुमच्या लक्षात येईल. फर्स्ट स्टेप बघूया, ओरिजिन ऑफ अर्थ अँड प्रिमिटिव्ह ॲटमॉस्फिअर. अर्थ आणि सुरुवातीचं ॲटमॉस्फिअर कसं तयार झालं असेल हे आपल्याला या स्टेपमधून लक्षात येईल. ठीक आहे. द ओरिजिन ऑफ युनिवर्स वॉज एक्सप्लेन्ड बाय द बिग बँग थिअरी ऑफ जॉर्जस लेमॅत्रे. जॉर्ज काकांनी त्यांच्या बिग बँग थिअरीमधून युनिवर्स कसा अस्तित्वात आला हे एक्सप्लेन केलं आहे. जॉर्ज काकाच्या अकॉर्डिंग लय वर्षाआधी, म्हणजे 20 बिलियन वर्षाआधी मोठा विस्फोट झाला आणि त्यामधून युनिवर्सची निर्मिती झाली. युनिवर्स ओरिजिनेटेड अबाउट 20 बिलियन years ago by a single huge titanic explosion. As the universe expanded, the temperature decreased and various galaxies of solid objects were formed. जसं जसं युनिवर्स एक्सपांड झालं, वाढत गेलं, तसं तसं टेम्परेचर जे हे कमी झालं, डिक्रीज व्हायला लागलं आणि सॉलिड पदार्थांपासनं, जे सॉलिड मॅटर होतं, सॉलिड ऑब्जेक्ट्स होते, या सॉलिड पदार्थांपासनं खूप साऱ्या गॅलेक्सीज तयार झाल्या. अशाच खूप साऱ्या गॅलेक्सीजपैकी एक गॅलेक्सी आहे मिल्की वे. आणि मिल्की वे ही ती गॅलेक्सी आहे ज्या गॅलेक्सीचा सोलार सिस्टम हा एक छोटासा पार्ट आहे. आपला जो सोलार सिस्टम आहे हा मिल्की वे नावाच्या गॅलेक्सीचा एक छोटासा पार्ट आहे. अशा खूप साऱ्या सोलार सिस्टम या मिल्की वे नावाच्या गॅलेक्सीजमध्ये प्रेझेंट आहे आणि अशा खूप साऱ्या गॅलेक्सीज युनिवर्समध्ये प्रेझेंट आहे. अर्थ इज ओरिजिनेटेड अबाउट 4.6 बिलियन इयर्स ॲगो. अर्थ जवळपास 460 करोड वर्षांआधी तयार झाली, म्हणजे आपली पृथ्वी 4.6 बिलियन वर्ष जुनी. इट वॉज अ रोटेटिंग क्लाउड ऑफ हॉट गॅसेस अँड कॉस्मिक डस्ट कॉल्ड नेब्युला. सुरुवातीला अर्थ फक्त एक गॅसेस आणि कॉस्मिक डस्टचं क्लाउड होतं. कॉस्मिक डस्ट म्हणजे अंतराळातली धूळ है ना, धुळकण. ठीक आहे. तर हे जे क्लाउड आहे, हे क्लाउड धुळीचे कण आणि गॅसेस यांच्यापासून बनलेलं होतं. त्याला आपण नेब्युला म्हटलं. द कंडेन्सेशन अँड कूलिंग रिझल्टेड इन स्ट्रॅटिफिकेशन विथ हेवियर एलिमेंट्स लाईक निकेल अँड आयर्न passing to the core and lighter ones like helium, hydrogen, nitrogen, oxygen, carbon, etc. remaining on the surface. म्हणजे जसं जसं कंडेन्सेशन आणि कूलिंग झालं, जसं जसं टेम्परेचर कमी झालं, तसं तसं हेवियर आणि लायटर एलिमेंट्सचं स्ट्रॅटिफिकेशन झालं. जे हेवी एलिमेंट्स होते, फॉर एक्झाम्पल निकेल, आयर्न, हे जे हेवी एलिमेंट्स होते हे अर्थच्या कोअरला गेले, म्हणजे सेंटरला गेले. आणि जे लायटर एलिमेंट्स होते, फॉर एक्झाम्पल हिलियम, हायड्रोजन, नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन, हे सगळे सरफेसवरती राहिले. ठीक आहे. जे हेवी एलिमेंट्स होते है ना, जे जड होते, हे सगळे सेंटरला गेले आणि जे लायटर एलिमेंट्स होते, जे हलके होते, हे सगळे सरफेसवरती आले. अँड दे फॉर्म द ॲटमॉस्फिअर ऑफ द अर्थ. आणि त्यांनी काय बनवलं? ॲटमॉस्फिअर बनवलं अर्थचं. द प्रिमिटिव्ह ॲटमॉस्फिअर ऑफ द अर्थ वॉज रिड्युसिंग टाईप, डिवॉइड ऑफ फ्री ऑक्सिजन. सुरुवातीच्या पिरियडमध्ये जे अर्थचं ॲटमॉस्फिअर होतं हे रिड्युसिंग टाईपचं होतं. का बरं? कारण सुरुवातीच्या पिरियडमध्ये ऑक्सिजन प्रेझेंट नव्हता. ऑक्सिजन अब्सेंट असल्यामुळे जे ॲटमॉस्फिअर होतं सुरुवातीचं अर्थवरतीचं, हे ॲटमॉस्फिअर रिड्युसिंग टाईपचं होतं. ही झाली केमिकल इव्होल्युशनची फर्स्ट स्टेप. आता आपण बघूया केमिकल इव्होल्युशनची नेक्स्ट स्टेप, जिला आपण म्हणतो फॉर्मेशन ऑफ
ammonia, water, and methane. Primitive atmosphere was very hot. As it slowly cooled, the lighter elements started to react with each other. सुरुवातीच्या काळामध्ये जे ॲटमॉस्फिअर होतं अर्थवरती हे खूप जास्त हॉट होतं. पण जसं जसं हे कूल व्हायला लागलं, जसं जसं टेम्परेचर कमी झालं, तसं तसं जे लायटर एलिमेंट्स होते हे एकमेकांसोबत रिॲक्ट करायला लागले. द अर्ली ॲटमॉस्फिअर वॉज रिच इन हायड्रोजन, कार्बन, नायट्रोजन अँड सल्फर, of which hydrogen being more reactive, it reacted with other elements to form chemicals on Earth like CH4, NH3, H2O and H2S. बघा, याचा अर्थ असा आहे की सुरुवातीच्या काळामध्ये जे अर्थवरती ॲटमॉस्फिअर होतं त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये हायड्रोजन, कार्बन, नायट्रोजन आणि सल्फर हे प्रेझेंट होते. पण या सगळ्यांपैकी हायड्रोजन हा खूप जास्त ॲक्टिव्ह असल्यामुळे हायड्रोजननी या बाकी एलिमेंटसोबत रिॲक्शन्स केल्या आणि काही केमिकल्स तयार केले. जसं की हायड्रोजननी कार्बनसोबत रिॲक्शन केली आणि CH4 म्हणजे मिथेन तयार झाला. त्याच्यानंतर हायड्रोजननी नायट्रोजनसोबत रिॲक्शन केली, NH3 तयार झाला. हायड्रोजननी ऑक्सिजनसोबत रिॲक्शन केली, H2O तयार झाला. हायड्रोजननी सल्फरसोबत रिॲक्शन केली आणि H2S तयार झाला. अशा प्रकारे सुरुवातीच्या काळामध्ये हायड्रोजननी वेगवेगळे केमिकल कंपाऊंड्स तयार केले. नेक्स्ट स्टेप आहे फॉर्मेशन ऑफ सिम्पल ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स. ॲज टेम्परेचर ऑफ द अर्थ डिक्रीज्ड, steam condensed into water that resulted in heavy rainfall and the earth gradually cooled. बघा, जसं जसं टेम्परेचर कमी होत गेलं अर्थवरती, जसं जसं टेम्परेचर कमी झालं तसं तसं स्टीम जी होती, वाफ जी होती, तिचं कंडेन्सेशन झालं आणि स्टीमचं कंडेन्सेशन झाल्यामुळे वॉटर तयार झालं अँड धिस रिझल्टेड इन टू हेवी रेनफॉल. खूप जास्त प्रमाणामध्ये पाऊस झाला अँड अर्थ ग्रॅज्युअली कूल्ड, आणि त्या पावसाच्या पाणी पृथ्वीवरती आल्यामुळे पृथ्वीचा जो सरफेस होता हा हळूहळू थंड व्हायला लागला. अर्थ ग्रॅज्युअली गेट कूल्ड. ठीक आहे. रेन वॉटर गॉट ॲक्युमुलेटेड ऑन द लँड टू फॉर्म रिव्हर्स, स्ट्रीम्स, लेक्स, सीज अँड ओशन्स. हे जे रेन वॉटर होतं, हे जे पावसाचं पाणी होतं, हे जमिनीवरती आलं आणि त्यांनी रिव्हर म्हणजे नद्या, ओशन, समुद्र, महासागर या सगळ्यांची निर्मिती केली. ठीक आहे. द ॲटमॉस्फिअर देन डिड नॉट कंटेन ओझोन लेअर अँड दस अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन्स रीच्ड ऑन द सरफेस ऑफ द अर्थ डिरेक्टली. त्या पिरियडमध्ये अर्थवरती जो सध्या प्रेझेंट असलेला ओझोनचा लेअर आहे, जो आपल्याला प्रोटेक्ट करतो UV रेजपासनं, सनरेजपासनं येणाऱ्या ज्या हार्मफुल रेडिएशन्स आहेत, UV रेज म्हणतो आपण त्यांना, तर हा जो ओझोनचा लेअर आहे, हा ओझोनचा लेअर त्या काळामध्ये प्रेझेंट नव्हता आणि त्या काळामध्ये ओझोन लेअर प्रेझेंट नसल्यामुळे अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन्स जे होते हे डायरेक्टली अर्थच्या सरफेसवरती पोहोचत होते. याच्यामुळे काय झालं असेल बघा, अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ अवेलेबल एनर्जी सोर्सेस सच ॲज अल्ट्राव्हायोलेट रेज, रेडिएशन्स, लाइटनिंग अँड volcanic activities, the early molecules of hydrocarbons, ammonia, methane, and water underwent reactions like condensation, polymerization, oxidation, and reduction. बघा, याचा मिनिंग असा आहे की हे जे सुरुवातीला एनर्जीचे सोर्सेस अवेलेबल झाले होते, ओझोन नसल्यामुळे अल्ट्राव्हायोलेट रेज डायरेक्ट अर्थवरती येत होत्या, त्याच्यामुळे रेडिएशन्स होत होते, त्याच्यानंतर व्होल्कॅनिक इरप्शन्स होत होते, टेम्परेचर जास्त असल्यामुळे लावा व्होल्कॅनोमधून बाहेर येत होता, त्यानंतर लाईटनिंग होती, खूप जास्त प्रमाणामध्ये विजा पडत होत्या. तर या सगळ्यांमुळे काय झालं, खूप सारी एनर्जी जी आहे ही ॲटमॉस्फिअरमध्ये अवेलेबल होती आणि या एनर्जीमुळे जे अर्ली हायड्रोकार्बन्सचे मॉलिक्यूल होते है ना, हायड्रोकार्बन्स जे होते, हायड्रोकार्बन्स, अमोनिया, मिथेन, ह्या सगळ्यांनी वेगवेगळ्या रिॲक्शन्स केल्या. फॉर एक्झाम्पल कंडेन्सेशन, पॉलिमरायझेशन, ऑक्सिडेशन अँड रिडक्शन्स, या सगळ्या रिॲक्शन्स केल्या आणि या रिॲक्शन्समुळे सिम्पल मॉलिक्युल्स तयार झाले. मोनोसॅकराइड्स, अमिनो ॲसिड्स, प्युरिन्स, पिरिमिडिन्स या सगळ्यांचा निर्माण या सगळ्या रिॲक्शन्समधून झाला. दीज रिॲक्शन्स रिझल्टेड इन द फॉर्मेशन ऑफ सिम्पल मॉलिक्युल्स लाईक मोनोसॅकराइड्स, अमिनो ॲसिड्स, प्युरिन्स, पिरिमिडिन्स, फॅटी ॲसिड्स, ग्लिसरॉल एक्सेट्रा. ठीक आहे. ऑल दीज सिम्पल ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स ॲक्युमुलेटेड ॲट द बॉटम ऑफ द वॉटर बॉडीज. हे जे सगळे सिम्पल ऑर्गॅनिक मॉलिक्यूल तयार झाले होते
हे मोनोसॅकराइड्स, अमिनो ॲसिड्स वगैरे वगैरे, हे जे सगळे तयार झालेले सिंपल ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स आहेत, हे वॉटर बॉडीजच्या बॉटमला जाऊन बसले, म्हणजे महासागराच्या, समुद्राच्या बॉटमला जाऊन बसले. आणि याला हल्डेननी डिस्क्राईब केलंय ॲज द हॉट डायल्यूट सूप ऑर प्रिमिटिव्ह ब्रॉथ. हल्डेननी याला हॉट डायल्यूट सूप किंवा प्रिमिटिव्ह ब्रॉथ असं म्हटलं. इट डिड नॉट शो एनी डिग्रेडेशन ड्यू टू द अब्सेन्स ऑफ फ्री ऑक्सिजन अँड एन्झाईम्स. बघा, सुरुवातीच्या पिरियडमध्ये ऑक्सिजन नसल्यामुळे ऑक्सिडेशन होणं शक्य नव्हतं. त्याच्यामुळे कोणत्याच एलिमेंटचं किंवा तयार झालेल्या कंपाऊंडचं डिग्रेडेशन झालं नाही, है ना. सुरुवातीचं ॲटमॉस्फिअर जे होतं हे रिड्युसिंग टाईपचं होतं. ठीक आहे. नेक्स्ट स्टेप आहे फॉर्मेशन ऑफ कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स. याच्या आधीची स्टेप आपण बघितली फॉर्मेशन ऑफ सिम्पल ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स. आता आपण पाहतोय कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स. बघा, द प्रिमिटिव्ह ब्रॉथ वॉज न्यूट्रल अँड फ्री फ्रॉम ऑक्सिजन. म्हणजे हे जे सुरुवातीला तयार झालेलं ब्रॉथ होतं, है ना, वॉटर बॉडीजमध्ये जे सिम्पल ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स जमा झाले होते, याला आपण काय म्हटलं, ब्रॉथ. तर हे जे प्रिमिटिव्ह ब्रॉथ होतं हे न्यूट्रल होतं, म्हणजे ना ॲसिडिक होतं ना बेसिक होतं, है ना. त्याच्यामध्ये ॲसिडसुद्धा प्रेझेंट नव्हते आणि बेसिससुद्धा नव्हते. एकदम न्यूट्रल होतं अँड फ्री फ्रॉम ऑक्सिजन. त्याच्यामध्ये ऑक्सिजन प्रेझेंट नव्हता. पॉलिमरायझेशन टूक प्लेस अँड सिम्पल ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स ॲग्रिगेटेड टू फॉर्म न्यू कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स लाईक पॉलिसॅकराइड्स, फॅट्स, प्रोटीन्स, न्यूक्लिओसाइड्स अँड न्यूक्लिओटाइड्स. त्यानंतर पॉलिमरायझेशन झालं आणि सिम्पल ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स एकत्र आले आणि त्यांच्यापासून कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स तयार झाले, है ना. जे सिम्पल ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स तयार झाले होते, फॉर एक्झाम्पल मोनोसॅकराइड्स, अमिनो ॲसिड्स, प्युरिन्स, पिरिमिडिन्स, ठीक आहे, हे जे सगळे सिम्पल ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स आहे यांचं ॲग्रिगेशन झाले, ते एकत्र आले आणि त्यांच्यापासून नवीन कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स तयार झाले, फॉर एक्झाम्पल पॉलिसॅकराइड्स, फॅट्स, प्रोटीन्स, न्यूक्लिओसाइड्स अँड न्यूक्लिओटाइड्स. Polymerization of amino acids formed protoproteins which later formed proteins. जे अमिनो ॲसिड्स होते यांचं पॉलिमरायझेशन झालं आणि त्यांच्यापासून प्रोटोप्रोटीन्स तयार झाले. हे जे प्रोटोप्रोटीन्स आहेत यांच्याचपासून पुढे जाऊन काय तयार झाले, प्रोटीन्स तयार झाले. ठीक आहे, म्हणजे इनडायरेक्टली प्रोटीन्स कशापासून तयार झाले, अमिनो ॲसिड्सपासून. पण अमिनो ॲसिड्सपासून आधी प्रोटोप्रोटीन्स तयार झाले आणि मग त्यांच्यापासून प्रोटीन्स तयार झाले. फॉर्मेशन ऑफ प्रोटीन मॉलिक्यूल इज कन्सिडर्ड ॲज लँडमार्क इन द ओरिजिन ऑफ लाईफ. हे जे फॉर्मेशन आहे प्रोटीन्सचं, याला ओरिजिन ऑफ लाईफचा एक लँडमार्क म्हणून ओळखलं जातं. का बरं? कारण आपल्याला माहिती आहे की जेवढे पण सगळे लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स प्रेझेंट आहेत या पृथ्वी तलावावरती, है ना, अर्थवरती जेवढे पण लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स प्रेझेंट आहेत, हे सगळे कशापासून बनलेत, प्रोटीन्सपासून. म्हणून आपण फॉर्मेशन ऑफ प्रोटीनला एक लँडमार्क म्हणून कन्सिडर करतो इन द ओरिजिन ऑफ लाईफ. प्रोटीन्स ॲक्सेलरेटेड द रेट ऑफ अदर केमिकल रिॲक्शन्स. तुम्हाला माहिती आहे केमिकलच्या ज्या रिॲक्शन्स आहेत या रिॲक्शन्सला ॲक्सेलरेट करण्यासाठी किंवा फास्ट करण्यासाठी काय लागतं, एन्झाईम्स लागतात, बरोबर. आणि हे एन्झाईम्स कशापासून बनलेले असतात, प्रोटीन्सपासून. म्हणून हे जे प्रोटीन्स आहेत हे केमिकल रिॲक्शन्समध्ये ॲज अ कॅटलिस्ट, ॲज अ बायो कॅटलिस्ट म्हणून वर्क करतात आणि जी केमिकल रिॲक्शन्स आहेत हिला काय करतात, फास्ट करतात. मग तेव्हा जे प्रोटीन्स तयार झाले होते त्या प्रोटीन्सनी ज्या बाकीच्या केमिकल रिॲक्शन्स होत्या यांना काय केलं, ॲक्सेलरेट केलं, त्यांचा स्पीड वाढवला. नेक्स्ट स्टेप आहे फॉर्मेशन ऑफ न्यूक्लिक ॲसिड. बघा, ही खूप इम्पॉर्टंट स्टेप आहे, कारण आपण सगळे जे आहेत, जेवढे पण लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे, हे सगळे कशामुळे आपण जिवंत आहे बेटा, न्यूक्लिक ॲसिड्समुळे. ठीक आहे, आपलं जेनेटिक मटेरियल काय आहे, न्यूक्लिक ॲसिड्स आहे ना, DNA आणि RNA. तर या DNA आणि RNAचं फॉर्मेशन कसं झालं हे आपण या स्टेपमध्ये बघणार आहे. बघा, न्यूक्लिओटाइड्स मे हॅव बीन फॉर्म्ड बाय द रिॲक्शन बिटवीन फॉस्फोरिक ॲसिड, शुगर अँड नायट्रोजिनस बेसिस. बघा, न्यूक्लिओटाइड्स जे आहे ना, ज्यांच्यापासून DNA आणि RNA बनलेले आहेत, जे मोनोमर युनिट आहे DNA आणि RNAचं, न्यूक्लिओटाइड्स, हे मे हॅव बीन फॉर्म्ड बाय रिॲक्शन बिटवीन फॉस्फोरिक ॲसिड, शुगर अँड नायट्रोजिनस बेसिस. म्हणजे फॉस्फोरिक ॲसिड, शुगर आणि नायट्रोजन बेसिस यांच्यामध्ये झालेल्या रिॲक्शनमुळे न्यूक्लिओटाइड्स तयार झालेले असतील, असं या थेअरीमध्ये म्हटलेलं आहे. नंबर ऑफ न्यूक्लिओटाइड्स जॉईन टुगेदर टू फॉर्म न्यूक्लिक ॲसिड्स.
हे जे न्यूक्लिओटाइड्स तयार झाले हे एकमेकांसोबत जॉईंट झाले आणि यांनी काय बनवलं, न्यूक्लिक ॲसिड. न्यूक्लिक ॲसिड म्हणजेच RNA आणि DNA. ठीक आहे. न्यूक्लिक ॲसिड्स acquired self replicating ability which is the fundamental property of living form. न्यूक्लिक ॲसिडनी सेल्फ रेप्लिकेटिंग ॲबिलिटी ॲक्वायर्ड केली, म्हणजे एकापासनं अनेक है ना, एकापासनं 2, 2चे 4, 4चे 8 है ना. ही जी सेल्फ रेप्लिकेटिंग ॲबिलिटी आहे, जी डिव्हिजनची ॲबिलिटी आहे, ही एक फंडामेंटल ॲबिलिटी बेटा लिव्हिंग फॉर्मची, आणि ही कोणी ॲक्वायर केली, न्यूक्लिक ॲसिड्सनी. त्याच्यामुळे आपण आज आपली जी कंटिन्युटी ऑफ लाईफ आहे याच बेसिसवरती टिकून आहे. ठीक आहे. सेल्फ रेप्लिकेटिंग ॲबिलिटी जर का न्यूक्लिक ॲसिड्समध्ये प्रेझेंट नसती तर एका जनरेशनपासून नेक्स्ट जनरेशन तयार होऊ शकली नसती. ठीक आहे. त्यानंतर पुढे जाऊया आपण, लास्ट स्टेप बघूया या थिअरीची, जिचं नाव आहे केमिकल इव्होल्युशन. या थिअरीची लास्ट स्टेप आहे बघा, फॉर्मेशन ऑफ प्रोटोबायोन्ट्स ऑर प्रोसेल्स. बघा, न्यूक्लिक acids along with inorganic and organic molecules formed the first form of life called protobionts. हे जे न्यूक्लिक ॲसिड्स आहेत, या न्यूक्लिक ॲसिड्सनी इनऑर्गॅनिक आणि ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स सोबत मिळून पहिला लाईफ फॉर्म तयार केला, ज्याला आपण म्हणतो प्रोटोबायोन्ट्स. हे जे प्रोटोबायोन्ट्स आहेत है ना, बघा, प्रोटोबायोन्ट्स आर फॉर्म्ड ड्यू टू कोॲसर्वेशन, दॅट इज ॲग्रिगेशन ऑफ ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स. हे जे प्रोटोबायोन्ट्स आहेत हे कशापासून बनलेले, ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स. ऑर्गॅनिक मॉलिक्युल्सचं ॲग्रिगेशन झालं, त्याला आपण म्हटलं कोॲसर्वेशन, आणि यांनी एकत्र येऊन काय बनवला बेटा, प्रोटोबायोन्ट. बघा, ओपॅरिन कॉल्ड देम कोॲसर्वेट्स अँड सिडनी फॉक्स कॉल्ड प्रोटीनॉइड्स ऑर मायक्रोस्पियर्स. म्हणजे हे जे तयार झालेले प्रोटोबायोन्ट्स आहेत याला ओपॅरिननी कोॲसर्वेट्स म्हटलं आणि सिडनी फॉक्सनी प्रोटीनॉइड्स किंवा मायक्रोस्पियर्स असं म्हटलं. हे जे कोॲसर्वेट्स आहेत, हे कोॲसर्वेट्स आर कोलॉइडल ॲग्रिगेशन्स ऑफ हायड्रोफोबिक प्रोटीन्स अँड लिपिड्स. हे जे कोॲसर्वेट्स आहेत हे प्रोटीन्स आणि लिपिड्सचे काय ॲग्रिगेशन्स. पण कशी प्रोटीन्स बेटा, हायड्रोफोबिक, म्हणजे जे वॉटरपासून दूर राहतात, वॉटरला रिपेल करतात, H2O मॉलिक्युलला हे प्रोटीन्स रिपेल करतात, अशा प्रोटीन्स आणि लिपिड्सपासनं या कोॲसर्वेट्सचं फॉर्मेशन झालेलं आहे. कोॲसर्वेट्स ग्रीव इन साईज बाय टेकिंग अप मटेरियल फ्रॉम सराउंडिंग ॲक्वेस मीडियम. हे सगळं कुठं चालू आहे बेटा, हे सगळं चालू आहे अंडर वॉटर, पाण्याच्या आतमध्ये. ते जे आपण प्रिमिटिव्ह ब्रॉथ म्हटलं है ना, हे जे प्रिमिटिव्ह ब्रॉथ आहे याच्या आतमध्ये ही सगळी प्रोसेस चालू आहे. तर हे जे कोॲसर्वेट्स आहे, या कोॲसर्वेट्सनी या सराउंडिंग मीडियममध्ये प्रेझेंट असलेल्या मटेरियलपासनं है ना, हे जे वॉटर सराउंडिंगमध्ये प्रेझेंट आहे याच्यामध्ये जे मटेरियल प्रेझेंट आहे, या मटेरियलपासनं स्वतःची साईज इन्क्रीज केली. बाहेरून मटेरियल घेतलं आणि साईज काय केली, इन्क्रीज केली. त्या मटेरियल त्यांच्यासाठी फूडसारखं होतं, म्हणजे त्यांनी ॲक्वेस मीडियममधून फूड घेतलं आणि त्यांची काय झाली, ग्रोथ झाली. ॲज दे ग्रीव दे बिकम थर्मोडायनामिकली अनस्टेबल अँड स्प्लिट इन टू स्मॉलर युनिट्स कंपेरेबल टू डॉटर सेल्स ऑफ बडिंग ऑर्गॅनिझम. बघा, जसं जसं या कोॲसर्वेट्सची साईज वाढली, तसे तसे हे थर्मोडायनामिकली अनस्टेबल झाले आणि त्यांचं स्प्लिटिंग झालं बेटा स्मॉलर युनिट्समध्ये, म्हणजे त्यांचं डिव्हिजन झालं स्मॉलर युनिट्समध्ये, कंपेरेबल टू डॉटर सेल्स ऑफ बडिंग ऑर्गॅनिझम्स. म्हणजे बघा, जसं आपण हायड्रामध्ये बघतो की हायड्रामध्ये एक छोटासा बर्ड तयार होतो आणि तो बर्ड पॅरेंट बॉडीपासून डिटॅच होतो आणि एक नवीन हायड्रा तयार होतो है ना. जसा हायड्राचा एखादा छोटासा तुकडा खाली पडतो आणि त्याच्यापासून नवीन हायड्रा तयार होतो. सेम तसं कोॲसर्वेट्समध्ये झालं. कोॲसर्वेट्सनी जशी ग्रोथ केली तशी तशी ते थर्मोडायनामिकली अनस्टेबल झाले आणि त्यांचं स्प्लिटिंग झालं बेटा छोट्या छोट्या स्मॉलर युनिट्समध्ये. पुढे जाऊया आपण. बघा, मायक्रोस्पियर्स आर प्रोटीनॉइड्स फॉर्म्ड फ्रॉम कोलायडल हायड्रोफिलिक कॉम्प्लेक्सेस सराउंडेड बाय वॉटर मॉलिक्युल्स. बघा, हे जे कोॲसर्वेट्स होते हे हायड्रोफोबिक, ठीक आहे, जे कोॲसर्वेट्स होते हे हायड्रोफोबिक प्रोटीन्स आणि लिपिड्सपासून बनलेले होते. पण हे जे मायक्रोस्पियर्स आहेत हे हायड्रोफिलिक कॉम्प्लेक्सेसपासून बनलेले आहे. हायड्रोफिलिक म्हणजे वॉटर लविंग है ना, जे वॉटरला अट्रॅक्ट करतात है ना, वॉटर मॉलिक्युल्सला अट्रॅक्ट करतात, त्यांना आपण म्हणतो हायड्रोफिलिक. ठीक आहे. हायड्रोफोबिक
म्हणजे जे वॉटरला रिपेल करणार, हायड्रोफिलिक म्हणजे जे वॉटरला अट्रॅक्ट करणार. पुढे जाऊया. These bodies may have outer double membrane like primitive cell, है ना, असं म्हटलं जातं है ना. these bodies may have, है ना, 100% प्रूफ नाही, बट these bodies may have outer double membrane like primitive cell, है ना. सुरुवातीच्या सेलमध्ये जसं सेल मेम्ब्रेन किंवा सेल वॉल आहे ना, ह्या ज्या प्रेझेंट होत्या तशा प्रकारची एक डबल मेम्ब्रेन या बॉडीजच्या सराउंडिंगमध्ये प्रेझेंट असेल, मे बी, है ना, कन्फर्म नाही आहे. डिफ्युजन अँड ऑस्मोसिस मे हॅव अकर्ड अक्रॉस द मेम्ब्रेन, म्हणजे या मेम्ब्रेनच्या अक्रॉस डिफ्युजन आणि ऑस्मोसिस हे कदाचित झालं असेल. कोॲझर्वेट्स अँड मायक्रोस्फिअर्स वेअर नॉन लिव्हिंग कोलायडल ॲग्रिगेशन्स ऑफ लिपिड्स अँड प्रोटीनॉइड्स रिस्पेक्टिव्हली. हे जे कोॲझर्वेट्स आणि मायक्रोस्फिअर्स आहेत, है ना, ओपॅरेननी कोॲझर्वेट्स म्हटलं आणि सिडनी फॉक्सनी मायक्रोस्फिअर्स म्हटलं. तर हे जे दोन कोॲझर्वेट्स आणि मायक्रोस्फिअर्स आहेत हे नॉन लिव्हिंग कोलायडल ॲग्रिगेशन्स होते. कशाचे बेटा? प्रोटीन्स आणि लिपिड्सचे, है ना. दे हॅड सम बेसिक प्रॉपर्टीज ऑफ लिव्हिंग सेल्स सच ॲज ग्रोथ अँड डिव्हिजन. त्यांच्यामध्ये बेसिक प्रॉपर्टी ज्या आहे लिव्हिंग सेलच्या म्हणजे ग्रोथ आणि डिव्हिजन ह्या प्रेझेंट होत्या, पण तरी सुद्धा त्यांना आपण काय म्हटलं? नॉन लिव्हिंग कोलायडल ॲग्रिगेशन्स. नॉन लिव्हिंग, ठीक आहे, हे मार्क करून ठेवा. कोॲझर्वेट्स अँड मायक्रोस्फिअर्स वेअर नॉन लिव्हिंग कोलायडल ॲग्रिगेशन्स. पुढे जाऊया. दीज कोलायडल ॲग्रिगेशन्स turned into first primitive living system called eubions or protocell. This is very important. These colloidal aggregations, हे जे colloidal aggregations आहेत हे turned into first primitive living system, पहिली प्रिमिटिव्ह लिव्हिंग सिस्टम, है ना, तिला आपण काय म्हटलं बेटा? eubions और प्रोटोसेल. इथपर्यंत समजलं? ठीक आहे, चला पुढे जाऊया. लास्ट स्टेप बघूया आपण आता या थिअरीची. लास्ट स्टेप आहे फॉर्मेशन ऑफ फर्स्ट सेल, है ना. पहिली सेल कशी तयार झाली ते बघूया आपण आता या स्टेपमध्ये. वेन RNA और DNA सिस्टम डेव्हलप्ड विदिन प्रोटोसेल्स दे लुक लाईक बॅक्टेरिया और व्हायरसेस. जेव्हा RNA आणि DNAच्या सिस्टम तयार झाल्या होत्या या प्रोटोसेल्समध्ये ते कसे दिसत होते बेटा? बॅक्टेरिया किंवा व्हायरस सारख्या. दे रेग्युलेटेड व्हेरियस मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज. ज्या वेगवेगळ्या व्हेरियस मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज आहेत, है ना. मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज म्हणजे जेवढे पण केमिकल चेंजेस एखाद्या बॉडीजमध्ये होतात, है ना, जेवढे पण केमिकल चेंज एका बॉडीमध्ये होतात त्याला आपण म्हणतो मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज. तर हे जे मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज होत होत्या या सगळ्यांवरती कंट्रोल करण्याचं काम कोणी केलं? तेव्हा RNA आणि DNAनी, ठीक आहे. फर्स्ट सेल वॉज अनएरोबिक, हेटेरोट्रॉफिक अँड ऑप्टेन्ड एनर्जी बाय किमोहेटेरोट्रॉपिक प्रोसेस. बघा आता हे समजण्यासारखं आहे, थोडंसं लक्ष द्या सगळ्यांनी व्यवस्थित. फर्स्ट सेल जी होती ही अनएरोबिक होती, म्हणजे ही रेस्पिरेशन करू शकत नव्हती, है ना. ऑक्सिजन घेतला, कार्बन डायऑक्साईड सोडला, असं झालं नाही. ही अनएरोबिक होती. हेटेरोट्रॉपिक होती, म्हणजे स्वतःचं फूड स्वतः तयार करू शकत नाही. इट डिपेंड्स ऑन द अदर फॉर फूड. सर मग ही जर स्वतःचं फूड स्वतः तयार करू शकत नव्हती, मग ही जगली कशी, है ना. कारण त्या काळामध्ये प्लांट्स तर प्रेझेंट नव्हते फोटोसिंथेसिस करण्यासाठी, ऑटोट्रॉप्स तर प्रेझेंटच नव्हते. जर पहिलीच सेल हेटेरोट्रॉपिक होती, दुसऱ्यांवर डिपेंड करत होती, मग ती कसं काय जगली, है ना. तर याचा आन्सर आहे बेटा, दिस सेल परफॉर्म्ड किमोहेटेरोट्रॉफिझम. किमोहेटेरोट्रॉफिझम या सेलनी किमोहेटेरोट्रॉपिक प्रोसेस शो केल्या. या किमोहेटेरोट्रॉपिक प्रोसेसमधून त्याला एनर्जी मिळाली. किमोहेटेरोट्रॉपिक प्रोसेस म्हणजे काय हे व्यवस्थित समजून घ्या सगळ्यांनी. बघा तुम्हाला माहिती आहे आधीच्या एका स्टेपमध्ये आपण बघितलं की सिंपल ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स तयार झाले होते, आणि हे सगळं कुठे तयार झाले होते बेटा? ओशनमध्ये, है ना, वॉटर बॉडीजमध्ये. ही सगळी प्रोसेस कुठे होते बेटा? पाण्यामध्ये, ठीक आहे. आणि याच ओशनमध्ये या ॲक्वियस मीडियममध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये काय प्रेझेंट होते बेटा? ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स प्रेझेंट होते. हे जे ऑर्गॅनिक मॉलिक्युल्स, हे जे ऑर्गॅनिक केमिकल्स आहेत, याच ऑर्गॅनिक मॉलिक्युल्सचा या फर्स्ट सेलनी ॲज अ एनर्जी म्हणून यूज केला, त्यांच्यापासून एनर्जी घेतली आणि काय केलं बेटा? त्यांच्या मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज परफॉर्म केल्या.
दिस टाइप ऑफ न्यूट्रिशन इज नोन ॲज किमोहेट्रोट्रॉपिझम है ना. केमिकल्सपासनं सराउंडिंगमध्ये प्रेझेंट असलेल्या केमिकल्सपासनं सराउंडिंगमध्ये प्रेझेंट असलेल्या ऑर्गॅनिक मॉलिक्युल्सपासनं यांनी एनर्जी घेतली म्हणून आपण त्यांना म्हणतो किमोहेट्रोट्रॉपिक ऑर्गॅनिझम. ठीक आहे. तर हे जे फर्स्ट सेल तयार झाल्या होत्या ह्या कशा होत्या बेटा, अनेरोबिक होत्या, हेट्रोट्रॉपिक होत्या आणि किमोहेट्रोट्रॉपिक प्रोसेसनी एनर्जी ऑब्टेन करत होत्या. ठीक आहे. अशा प्रकारे आपण ही जी केमिकल इव्होल्युशनची थिअरी आहे ही कंप्लीट केली. केमिकल इव्होल्युशन थिअरीला आणखी 2 नावं आहेत, ते सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. केमिकल इव्होल्युशन ऑफ लाईफला आपण सेल्फ असेंब्ली थिअरी ऑफ ओरिजिन ऑफ लाईफ सुद्धा म्हणतो किंवा हिला आपण बायोकेमिकल ओरिजिन ऑफ लाईफ असं सुद्धा म्हणतो. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण आज सगळ्या थिअरीज बघितल्या ज्याच्यामुळे लाईफ ओरिजिनेट झालेली असेल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूया युरे अँड मिलर्स एक्सपेरिमेंट. आज हा जो व्हिडिओ आहे आज आपण इथेच थांबूया. या व्हिडिओला इथे आपण कंप्लीट करूया आणि पुढचा जो व्हिडिओ येईल त्यामध्ये आपण बघूया युरे अँड मिलर्स एक्सपेरिमेंट. ठीक आहे. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही डाऊट किंवा काही सजेशन्स असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग.